Welcome to free online classes of physics with Lambor sir. So let us learn classification of thermodynamic process. And we know that thermodynamic process or thermodynamic change. In this process what happens? State variables of a system changes. When that system changes from initial state to final state or from the final state to initial state. But the number of state variables which are changing is the important. मग ज्या प्रोसेसमध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त स्टेट व्हेरिएबल सिस्टीमचे चेंज होतात म्हणजे मिनिमम 2 स्टेट व्हेरिएबल चेंज व्हायला पाहिजे आणि दोन पेक्षा जास्त जर चेंज झाले नो प्रॉब्लेम. So the process, thermodynamic process in which two or more state variables of a system changes, that thermodynamic process is called as thermodynamic change or thermodynamic process. म्हणजे या थर्मोडायनेमिक प्रोसेसच्या डेफिनेशनला या पद्धतीने आपण समजावून घेऊ शकता. अ प्रोसेस बाय विच टू और मोर ऑफ इट्स स्टेट व्हेरिएबल्स कॅन बी चेंज्ड. मग हे स्टेट व्हेरिएबल्स कुणाजवळ असतात? सिस्टीम जवळ असतात. मग सिस्टीम ज्या वेळेला एखादी प्रोसेस फॉलो करते त्यावेळेला त्या सिस्टीमचे स्टेट व्हेरिएबल्स कमीत कमी दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्हेरी होत असतील तर त्या प्रोसेसला तुम्ही थर्मोडायनेमिक प्रोसेस किंवा थर्मोडायनेमिक चेंज असं म्हणू शकता. मग आपण असा विचार करूया की एखादी गॅसियस सिस्टीम असेल आणि त्याचे स्टेट व्हेरिएबल्स 3 आहेत: प्रेशर, व्हॉल्यूम आणि टेम्परेचर. आता ह्या तिघांच्या मध्ये आपण चेंज घडवून आणत असताना वी हॅव नंबर ऑफ वेज. जर तुम्ही टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवलात तर प्रेशर आणि व्हॉल्यूम मध्ये चेंज घडवून आणू शकता, बॉइल्स लॉ. जर तुम्ही प्रेशर कॉन्स्टंट ठेवलात तर व्हॉल्यूम आणि टेम्परेचर मध्ये बदल घडवून आणू शकता आणि जर तुम्ही व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवलात तर तुम्ही प्रेशर आणि टेम्परेचर मध्ये चेंज करू शकता. सो द स्टेट व्हेरिएबल्स ऑफ अ सिस्टीम लाईक प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर कॅन बी मेड इन नंबर ऑफ वेज. म्हणजे स्टेट व्हेरिएबल्स मध्ये जो काही चेंज आहे तो आपण नंबर ऑफ वेज न करू शकतो. याचाच अर्थ असं देर आर डिफरंट थर्मोडायनेमिक प्रोसेस. स्टेट व्हेरिएबल्स ज्यामध्ये प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल, टेम्परेचर असतील ऑफ अ सिस्टीम कॅन बी चेंज्ड बाय नंबर ऑफ डिफरंट वेज. मग जेवढ्या डिफरंट वेज न तुम्ही स्टेट व्हेरिएबल चेंज करता तेवढ्या त्या ठिकाणच्या थर्मोडायनेमिक प्रोसेस असते. दॅट इज देर आर डिफरंट थर्मोडायनेमिक प्रोसेसेस. सो फॉर द सेक ऑफ सिंपल मेजरमेंट आपल्याला हे चेंज होणारे जे काही व्हेरिएबल्स आहेत त्यांचं आपल्याला मेजरमेंट सोपं व्हावं म्हणून ह्या तिघांच्या पैकी कुठला तरी एक आपण कॉन्स्टंट ठेवायचा, एक स्टेट व्हेरिएबल कॉन्स्टंट ठेवायचा आणि उरलेल्या दोघांच्या मध्ये व्हेरिएशन स्टडी करायचं. आणि जर तुम्ही असं केलं एक व्हेरिएबल ह्या तिघांच्या पैकी कॉन्स्टंट ठेवलात, फॉर एक्झाम्पल टेम्परेचरला, आणि प्रेशर आणि व्हॉल्यूम यांच्यामधलं व्हेरिएशन स्टडी केलात, दॅट विल लीड्स टू number of thermodynamic processes. So, for the sake of measurement, any one of these state variables म्हणजे ह्या तिघांच्या पैकी कुठला तरी एक स्टेट व्हेरिएबल जर आपण कॉन्स्टंट ठेवला and other two are varied, then it leads us the following types of thermodynamic processes. एकूण 7 thermodynamic processes फॉलो करता येतील आपल्याला. त्यातील पहिली थर्मोडायनेमिक प्रोसेस म्हणजे रिव्हर्सिबल प्रोसेस अँड इरिव्हर्सिबल प्रोसेस. सो दिस वॉज द फर्स्ट थर्मोडायनेमिक प्रोसेस. म्हणजे इथं तुम्ही थर्मोडायनेमिक प्रोसेसचं क्लासिफिकेशन स्टडी करताय. त्या क्लासिफिकेशन मध्ये ऑल द थर्मोडायनेमिक प्रोसेस आर क्लासिफाईड इन 7 टाइप्स. त्यातला हा पहिला टाइप रिव्हर्सिबल अँड इनरिव्हर्सिबल प्रोसेस. सेकंड, आयसोथर्मल थर्मोडायनेमिक प्रोसेस. Third class is the isobaric thermodynamic process. Fourth one is the isochoric thermodynamic process. Fifth one is adiabatic thermodynamic process.
Sixth one is a cyclic thermodynamic process. And the last, that is the seventh one, is the free expansion of system. तर या 7 थर्मोडायनेमिक प्रोसेस मध्ये ह्या तिघांच्या पैकी प्रेशर, व्हॉल्यूम आणि टेम्परेचर पैकी एक स्टेट व्हेरिएबल इज केप्ट कॉन्स्टंट and remaining two variables are varied. आणि मग त्यांच्यामधलं रिलेशन आपण स्टडी करतोय. So in all, these are the classification of thermodynamic processes which are classified into 7 classes, 7 groups. So let us learn the thermodynamic processes one by one. So we will start reversible and irreversible processes. आपण यांचा स्टडी करूया. So first type of thermodynamic process is the reversible and irreversible process. आता यातील रिव्हर्सिबल प्रोसेसचा जनरल मिनिंग जो काय आहे तो आपण समजावून घेऊ. सी हिअर. आणि त्याची डेफिनेशन समजावून घेताना thermodynamic process in which initial state of the system can be restored. म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये तुम्ही सिस्टीम मध्ये चेंज जर केलात तर सिस्टीम चेंजेस फ्रॉम इट्स इनिशियल स्टेट टू फायनल स्टेट. आणि पुन्हा जर तुम्ही त्या सिस्टीमला इनिशियल स्टेटला रिस्टोर करू शकत असाल तर तुमची सिस्टीम म्हणजे रिव्हर्सिबल सिस्टीम किंवा रिव्हर्सिबल प्रोसेस असं म्हणू शकता. त्यामुळे रिव्हर्सिबल प्रोसेसची डेफिनेशन या पद्धतीने समजावून घ्या. द प्रोसेस, थर्मोडायनामिक प्रोसेस ऑफ कोर्स, इन विच इनिशियल स्टेट्स ऑफ द सिस्टीम कॅन बी रिस्टोर्ड. सिस्टीमला तुम्हाला पुन्हा इनिशियल स्टेटला रिस्टोर करता आलं तर त्या प्रोसेसला म्हणायचं रिव्हर्सिबल प्रोसेसेस. आणि या रिव्हर्सिबल प्रोसेसेसची नंबर ऑफ एक्झाम्पल घेऊ शकता. त्यातील काही एक्झाम्पल समजावून घेऊ आपण. मेल्टिंग ऑफ आईस इज द फर्स्ट एक्झाम्पल. मग आईसचं मेल्टिंग होत असताना सबस्टन्स कन्वर्ट्स फ्रॉम सॉलिड टू लिक्विड, म्हणजे आईस टू वॉटर ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. सेकंड वन इज फ्रीजिंग ऑफ वॉटर. आता फ्रीजिंग ऑफ वॉटर ही रिव्हर्स आहे मेल्टिंग ऑफ आईसच्या. यामध्ये वॉटर कन्व्हर्ट्स इनटू आईस ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर ऍट फ्रीजिंग पॉइंट. त्यामुळे मेल्टिंग ऑफ आईस आणि फ्रीजिंग ऑफ वॉटर ह्या दोन एकमेकांच्या रिव्हर्स प्रोसेस आहेत. थर्ड रिव्हर्स प्रोसेस इज बॉइलिंग ऑफ वॉटर, म्हणजे वॉटर कन्व्हर्ट्स इनटू स्टीम, बॉइलिंग ऑफ वॉटर. फोर्थ वन, कंडेन्सेशन ऑफ स्टीम कॅन बी रिव्हर्स्ड, म्हणजे काय, तुम्ही स्टीमला कंडेन्स करून वॉटर तयार करू शकता. ऑल दॅट प्रोसेसेस आर टेकिंग प्लेस ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. सो दीज आर द सम फॅमिलियर एक्झाम्पल्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेसेस. म्हणजे रिव्हर्सिबल थर्मोडायनामिक प्रोसेस कुणाला म्हणायचं? ज्या प्रोसेसमध्ये इनिशियल स्टेट ऑफ द सिस्टीम आपण रिस्टोर करू शकतो. दॅट इज अवर रिव्हर्सिबल प्रोसेस. Now, what is irreversible process? Irreversible process. इथं the process in which initial states of the system cannot be reversed. बरोबर opposite meaning आहे. The process is in which initial states of the system cannot be restored तुम्ही म्हणू शकता किंवा रिव्हर्स म्हणू शकता, are called irreversible processes. आता ह्या इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये आणि रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये एकमेव डिफरंट असा आहे की रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये तुम्ही सिस्टीम इनिशियल स्टेटला परत आणू शकता, रिस्टोर करू शकता इनिशियल स्टेट. पण इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये सिस्टीमची इनिशियल स्टेट आपल्याला परत मिळवता येणार नाही. इनिशियल स्टेट ऑफ द सिस्टीम कॅनॉट बी रिस्टोर्ड. दॅट इज द इरिव्हर्सिबल प्रोसेस. आणि या इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये आपण जे एक्झाम्पल्स घेणार आहात त्या एक्झाम्पल मध्ये पहिलं एक्झाम्पल मी सांगेन तुम्हाला. जर आपल्या समोर बलून असेल, इन्फ्लॅटेड बलून, म्हणजे हवेनं जर त्या बलूनला आपण फुगवला असेल तर तो बलून पंक्चर केला तर त्या पंक्चर केल्यानंतर बलून मधली एअर निघून जाईल. and it is not possible to fill that balloon once again the same air with the same air, isn't it? किंवा एखाद्या व्हेइकलचा टायर जर पंक्चर झाला तर त्या टायर मधून जी एअर निघून जाईल ती एअर पुन्हा तुम्ही त्या टायर मध्ये सेम एअर फिलअप करू शकणार नाही. त्यामुळे फर्स्ट एक्झाम्पल इरिव्हर्सिबल प्रोसेसचं पंक्चरिंग ऑफ बलून ऑर
टायर्स. सेकंड एक्झाम्पल, जर तुमचे हे हाताचे जे तळवे आहेत म्हणजे पाम्स आहेत, इफ यू रब दॅट पाम्स टुगेदर, हीट विल बी जनरेटेड. पण ते रिव्हर्स तुम्हाला करता येणार नाही. जे पाम्स आहेत ओरिजिनल टेम्परेचरला ते तुम्ही परत मिळवू शकणार नाही. आफ्टर दॅट, बर्निंग ऑफ अ कॅन्डल. जर एखादी मेणबत्ती तुम्ही बर्न केलात, इट बर्न्स, बट you cannot you cannot maintain the original candle when it burns completely. त्यानंतर milk converts into curd. So milk convert into curd म्हणजे दुधाचं दही होणे, ही प्रोसेस आहे, ही इरिव्हर्सिबल प्रोसेस आहे. कारण यू कॅनॉट कन्वर्ट कर्ड इंटू मिल्क, म्हणजे युनिडायरेक्शनल प्रोसेस आहे. फक्त तुम्ही मिल्क टू कर्ड जाऊ शकता, कर्ड टू मिल्क येऊ शकत नाही. जसं एखादी कॅन्डल तुम्ही बर्न केला तर बर्निंग ऑफ कॅन्डल इज पॉसिबल, पण ते बर्न झालेली कॅन्डल पासून मटेरियल पासून तुम्ही कॅन्डल तयार करू शकत नाही. सो नंबर ऑफ वेज. किंवा वॉटरफॉलचं एक्झाम्पल घेऊ शकता. वॉटरफॉल, उंचीवरून जर पाणी खाली पडत असेल त्याला वॉटरफॉल म्हणतात. आता खाली पडलेलं पाणी पुन्हा उंचीवर स्वतःहून कधीही जाणार नाही. आर यू गेटिंग इट? So these are the familiar examples of irreversible processes. You can repeat that. Puncturing of inflated balloon or tire, किंवा rubbing our palm together, किंवा burning of candle. याच बरोबर मी सांगेन milk converts into curd, किंवा एखाद्या झाडावरून जर फळ खाली पडलं, falling of fruit from the tree, ते फ्रूट पुन्हा जाऊन त्या झाडावर चिकटू शकत नाही, जाऊ शकत नाही वरती. सो इट इज रिव्हर्सिबल प्रोसेस. किंवा वॉटरफॉल, इथं देखील फक्त वॉटर हाईट वरून डेप्थला फॉल होईल, डेप्थ वरून हाईटला जाणार नाही. सो दिस इज अबाउट द जनरल आयडिया अबाउट द रिव्हर्सिबल प्रोसेसेस अँड irreversible processes. Let us learn that reversible and irreversible processes in detail. आता रिव्हर्सिबल प्रोसेस ही थर्मोडायनॅमिक प्रोसेस आहे, आणि या थर्मोडायनॅमिक प्रोसेसमध्ये लक्षात येईल आपल्या, थर्मोडायनॅमिक प्रोसेस दॅट कॅन बी रिट्रेस्ड इन रिव्हर्स डायरेक्शन, म्हणजे अपोजिट डायरेक्शनला जर तुम्ही त्याला रिट्रेस करू शकला तर त्या प्रोसेसला नाव देऊ शकता तुम्ही रिव्हर्सिबल प्रोसेस. म्हणजे जर आपल्या समोर एखादी सिस्टीम असेल इनिशियल स्टेटमध्ये, त्या इनिशियल स्टेट मधून तुम्ही सिस्टीमला फायनल स्टेटला घेऊन गेला, एक पाथ मिळेल तुम्हाला. आता त्या फायनल स्टेट मधून सेम पाथ वरून जर सिस्टीम त्या इनिशियल स्टेटला आली तर तुम्ही त्या प्रोसेसला रिव्हर्सिबल प्रोसेस म्हणू शकता. सो द डेफिनेशन, अ थर्मोडायनॅमिक प्रोसेस that can be retraced in reverse or opposite direction is called reversible process. आणि ह्या रिव्हर्सिबल प्रोसेसचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे isothermal expansion of gas or isothermal compression of an ideal gas. मग isothermal expansion जर आयडियल गॅसचं केलं तर त्यावेळी त्या गॅसची जी स्टेट चेंज होणार आहे इनिशियल टू फायनल, त्याचबरोबर आयसोथर्मल कॉम्प्रेशन जर तुम्ही त्या गॅसचं केलं त्यावेळी तो गॅस फायनल स्टेट पासून पुन्हा इनिशियल स्टेटला जाईल. दॅट टाइम द सिस्टीम विल रिट्रेस इट्स ओरिजिनल पाथ अँड अगेन द सिस्टीम विल कम बॅक टू इट्स इनिशियल स्टेट. सो these are the two examples of reversible processes: isothermal expansion of ideal gas or isothermal compression of an ideal gas. आता ह्या रिव्हर्सिबल प्रोसेसची जर पीव्ही डायग्राम काढली, कारण का ह्या दोन्हीही एक्सपान्शन मध्ये, म्हणजे एक आयसोथर्मल एक्सपान्शन असेल किंवा आयसोथर्मल कॉम्प्रेशन असेल, या दोन्ही ठिकाणी टेम्परेचर कॉन्स्टंट असतं. म्हणजे जो स्टेट व्हेरिएबल टेम्परेचर आहे तो कॉन्स्टंट ठेवता आणि प्रेशर आणि व्हॉल्यूम मध्ये तुम्ही रिलेशन स्टडी करता. आयसोथर्मल एक्सपान्शन मध्ये प्रेशर डिक्रीजेस, isn't it? प्रेशर डिक्रीजेस अँड व्हॉल्यूम इन्क्रीजेस. आणि आयसोथर्मल कॉम्प्रेशन मध्ये प्रेशर इन्क्रीजेस बट व्हॉल्यूम डिक्रीजेस. सो पीव्ही डायग्राम ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस that will be variation of pressure and volume at constant temperature. ह्या दोन्हीही प्रोसेस ज्या आहेत आयसोथर्मल एक्सपान्शन आणि आयसोथर्मल कॉम्प्रेशन
पीव्ही डायग्राम आपण रिप्रेझेंट करू शकतो. ह्या पीव्ही डायग्राम मध्ये प्रेशर इज अलॉंग y axis and volume is along x axis. You can see this PV diagram. See here, the pressure is along y axis and volume is along x axis, and these are the two states of the system. Initial state is 1 and final state is 2. मग ज्यावेळी आयसोथर्मल एक्सपान्शन होईल गॅसचं त्यावेळेला टेम्परेचर कॉन्स्टंट असेल आणि त्यावेळी सिस्टीम विल चेंज फ्रॉम स्टेट 1 टू स्टेट 2. त्यावेळी प्रेशर विल डिक्रीज फ्रॉम पीआय टू पीएम, बट व्हॉल्यूम विल इन्क्रीज फ्रॉम व्हीआय टू व्हीएम. आणि पाथ जो आहे, दिस इज द पाथ, हा जो एरो आहे तो एरो या पाथची डायरेक्शन दाखवतोय. सिस्टीम इज चेंजिंग फ्रॉम स्टेट 1 टू स्टेट 2. आयसोथर्मल एक्सपान्शन ज्यामध्ये प्रेशर डिक्रीज व्हॉल्यूम इन्क्रीज होतो. त्यानंतर कॉम्प्रेशन ऑफ आयडियल गॅस, आयसोथर्मल कॉम्प्रेशन ऑफ एन आयडियल गॅस. इथं सिस्टीम ही त्या सिस्टीमची इनिशियल स्टेट असते आणि या इनिशियल स्टेट मधून सिस्टीम ह्या फायनल स्टेटला जाणार. त्यावेळी हा एरो आपल्याला सांगतो द सिस्टीम इज चेंजिंग फ्रॉम स्टेट 2 टू स्टेट 1 बट टेकिंग द सेम पाथ. दॅट टाइम pressure increases, but volume decreases. In this case, isothermal compression of ideal gas मध्ये प्रेशर इन्क्रीज होतं आणि व्हॉल्यूम डिक्रीज होतो. आणि सिस्टीमनं जो काही पाथ ट्रेस केलेला आहे तो पाथ मात्र सेम आहे. म्हणून ही जी प्रोसेस आहे आयसोथर्मल एक्सपान्शन और कॉम्प्रेशन ऑफ आयडियल गॅस, दॅट प्रोसेस इज रिव्हर्सिबल प्रोसेस. बिकॉज या प्रोसेसमध्ये आपण सिस्टीम किंवा प्रोसेस रिट्रेस करू शकतो इन रिव्हर्स डायरेक्शन. सो अ प्रोसेस दॅट कॅन बी रिट्रेस्ड इन रिव्हर्स और अपोजिट डायरेक्शन इज रिव्हर्सिबल प्रोसेस. इथं सेम प्रोसेस तुम्ही रिट्रेस केलेला आहे अपोजिट डायरेक्शनला. या प्रकारच्या प्रोसेसला रिव्हर्सिबल प्रोसेस म्हणू शकता. त्याचे एक्झाम्पल, त्याची पीव्ही डायग्राम. आता ही रिव्हर्सिबल प्रोसेस आपण एक्सप्लेन करू. In this reversible process, what happens? The path of this reversible process is same in forward direction as well as reverse direction. म्हणजे सिस्टीम एक्सपांड होत असताना जो पाथ आहे तोच पाथ सिस्टीम कॉम्प्रेस होताना आहे. सो the path of reversible process is same in forward direction as well as reverse direction. दोन्हीही डायरेक्शनचा जो पाथ आहे, म्हणजे सिस्टीम ज्यावेळेला एक्सपांड होते and system ज्यावेळेला कॉम्प्रेस होते, that time the path is the same. This path shows reversible expansion of the gas followed by reversible compression of the gas. See here, second point. हा जो सेम पाथ आहे, that same path shows reversible expansion of gas followed by its reversible compression. आणि ज्यावेळी या ठिकाणी सिस्टीमचं रिव्हर्सिबल प्रोसेस फॉलो करेल, दॅट टाइम देर इज नो लॉस ऑफ एनर्जी and that reversible processes are taking place. Very slow processes are there. Slow process आहे reversible process, पण irreversible process ही spontaneous process आहे, नॅचरल प्रोसेसेस आहे. ज्या पण नॅचरल प्रोसेसेस असतात त्या सगळ्या नॅचरल प्रोसेसेस आर इरिव्हर्सिबल प्रोसेसेस बिकॉज दॅट आर स्पॉन्टेनियस प्रोसेसेस. पण इथं ही जी प्रोसेस आहे आयसोथर्मल एक्सपान्शन किंवा आयसोथर्मल कॉम्प्रेशन, दिस इज रिव्हर्सिबल प्रोसेस. आणि जी पण रिव्हर्सिबल प्रोसेस असेल ती रिव्हर्सिबल प्रोसेस कॅन बी रिट्रेस्ड इन रिव्हर्स डायरेक्शन. दॅट्स वाय इट टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. या रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये सिस्टीमच्या ज्या स्टेट्स आहेत त्या स्टेट्स स्लोली, इन्फिनाइटसिमली स्लोली चेंज होणार. आणि चेंज होत असताना सिस्टीम विल चेंज फ्रॉम इनिशियल टू फायनल और फायनल स्टेट टू इनिशियल. देर इज नो लॉस ऑफ एनर्जी. म्हणजे रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये सिस्टीम कडून एनर्जी लॉस होणार नाही. एनर्जी म्हणजे इंटरनल एनर्जी. आणि का होणार नाही लॉस? तर इट इज मेंटेन्ड ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. मग टेम्परेचर डिसाइड्स द इंटरनल एनर्जी. जर टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर इंटरनल एनर्जी देखील कॉन्स्टंट. दॅट्स वाय
we can read the third statement for this. Reversible processes are very slow processes. मग फॉरवर्ड डायरेक्शनला होणारे असेल, एक्सपान्शन असेल किंवा कॉम्प्रेशन असेल, these are very slow processes and there is no loss of any energy in this process. आयसोथर्मल एक्सपान्शन असेल, आयसोथर्मल कॉम्प्रेशन असेल, तिथं एनर्जीचा लॉस होणार नाही. And the system is back in its initial state. सिस्टीमला तुम्ही त्याच्या इनिशियल स्टेटला परत आणू शकता आफ्टर इट इज टेकन अलॉंग द रिव्हर्स पाथ. आता इथं ज्या रिव्हर्सिबल प्रोसेसेस होतात, ह्या सगळ्या रिव्हर्सिबल प्रोसेसेस आर आयडियल प्रोसेसेस. सी हियर, रिव्हर्सिबल प्रोसेसेस आर आयडियल किंवा हायपोथेटिकल प्रोसेसेस तुम्ही म्हणू शकता. मग ज्या पण रियल थर्मोडायनेमिक प्रोसेसेस असतील, ज्या आयडियल थर्मोडायनेमिक प्रोसेसेस असतात त्या रिव्हर्सिबल असतात आणि रिव्हर्सिबल प्रोसेसेस आर व्हेरी स्लो प्रोसेसेस आणि या प्रोसेसेस मध्ये हीट लॉस होत नाही. मग ज्या रिव्हर्सिबल प्रोसेसेस नाही, ज्या आयडियल प्रोसेसेस नाही आहेत, त्यांना रियल प्रोसेसेस म्हणायचं. सो रियल थर्मोडायनेमिक प्रोसेसेस इन्व्हॉल्व्स फायनाइट लॉस ऑफ एनर्जी. कारण त्या प्रोसेस ज्या सिस्टीम मध्ये होतात त्या सिस्टीम मध्ये डेसिपेटिव्ह फोर्सेस असतात, जस्ट लाईक फ्रिक्शनल फोर्स, विस्कस फोर्स. दॅट्स वाय देर इज सम लॉस ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. म्हणजे रियल थर्मोडायनामिक प्रोसेसेस मध्ये एनर्जी लॉस होतो ड्यू टू डेसिपेटिव्ह फोर्सेस. ते आपलं इथलं लास्ट स्टेटमेंट आहे. रियल थर्मोडायनामिक प्रोसेस will always encounter some loss in energy due to friction or some other dissipative forces, just like viscous force. कारण त्या सिस्टीम मध्ये हे डेसिपेटिव्ह फोर्सेस उपलब्ध आहेत, फ्रिक्शन, विस्कॉसिटी यासारखे. सो दिस इज द एक्सप्लेनेशन ऑफ द रिव्हर्सिबल प्रोसेस. इज द डेफिनेशन ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस, इज द एक्झाम्पल, and this gives you PV diagram of reversible process. Okay, so let us learn now irreversible process. आता irreversible processes ज्या आपण स्टडी केल्या त्या म्हणजे पंक्चरिंग ऑफ इन्फ्लॅटेड बलून. म्हणजे एखादा बलून जर फुगवलेला असेल एअरनं तर त्याला पंक्चर करा तुम्ही. त्यानंतर बर्निंग ऑफ कॅन्डल, त्यानंतर मिल्क कन्व्हर्ट्स इनटू कर्ड, वॉटरफॉल, एखाद्या फ्रूट, रायपिंग ऑफ अ फ्रूट किंवा एखादं फ्रूट फॉल्स फ्रॉम द ट्री. दिस ऑल आर द नॅचरल प्रोसेसेस. म्हणजे इरिव्हर्सिबल प्रोसेसेस आर नॅचरल प्रोसेसेस अँड विच आर टेकिंग प्लेस स्पॉन्टेनियसली. उत्स्फूर्तपणे ह्या प्रोसेसेस होत असतात. त्याला तुम्हाला एक्सटर्नल कुठलाही ड्रायव्हिंग फोर्स लागत नाही, नॅचरल प्रोसेसेस आहे. पण रिव्हर्सिबल प्रोसेसेस मात्र तुम्हाला घडवून आणावे लागतात. एक्सटर्नली त्यांना स्टिम्युलेट करावे लागतात, फोर्स अप्लाय करावा लागतो, वर्क डन करावं लागतं. सो इरिव्हर्सिबल प्रोसेस इज अ थर्मोडायनामिक प्रोसेस विच कॅनॉट बी रिट्रेस्ड इन रिव्हर्स डायरेक्शन. त्यामुळे डेफिनेशन पाय इरिव्हर्सिबल प्रोसेसची, अ थर्मोडायनामिक प्रोसेस दॅट कॅनॉट बी रिट्रेस्ड इन अ रिव्हर्स और अपोजिट डायरेक्शन इज कॉल्ड इरिव्हर्सिबल प्रोसेस. आणि ह्या इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये जर एक्झाम्पल घ्यायचं असेल आपल्याला तर वॉटरफॉल हे एक्झाम्पल घेऊ शकता तुम्ही, किंवा ज्या पण नॅचरल फिनॉमिना आहेत विच आर टेकिंग प्लेस स्पॉन्टेनियसली, दॅट ऑल स्पॉन्टेनियसली नॅचरल फिनॉमिना दॅट आर अवर इरिव्हर्सिबल प्रोसेस. त्यामुळे सेकंड एक्झाम्पल, ऑल स्पॉन्टेनियस नॅचरल प्रोसेसेस आर इरिव्हर्सिबल. आता ह्या इरिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये जर तुम्हाला पीव्ही डायग्राम स्टडी करायची असेल, पीव्ही डायग्राम ऑफ इरिव्हर्सिबल प्रोसेसेस, या पीव्ही डायग्राम मध्ये पुन्हा एकदा टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवून प्रेशर आणि व्हॉल्यूम तुम्ही व्हेरी करत आहात. पण फरक असा आहे, रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये सिस्टीम कॅन बी रिट्रेस्ड इन रिव्हर्स डायरेक्शन. त्यामुळे सिस्टीमचा फॉरवर्ड डायरेक्शनचा पाथ आणि रिव्हर्स डायरेक्शनचा पाथ सेम होता. त्याचबरोबर सिस्टीम
चेंज होत होती ती व्हेरी स्लो होत होती. रिव्हर्सिबल प्रोसेस आर व्हेरी स्लो प्रोसेसेस, बट इरिव्हर्सिबल प्रोसेसेस आर व्हेरी फास्ट. आणि या इरिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये एनर्जीचा लॉस होतो. त्यामुळं तुमचा फॉरवर्ड डायरेक्शनचा पाथ आणि रिव्हर्स डायरेक्शनचा पाथ सेम असणार नाही. सो पीव्ही डायग्राम यू कॅन सी हिअर. या पीव्ही डायग्राम मध्ये प्रेशर आणि व्हॉल्यूमचं व्हेरिएशन दाखवलंय ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. सो दिस is the initial state of the system and this is the final state of the system. मग ज्यावेळी सिस्टीम इनिशियल स्टेट टू फायनल स्टेटला जाणार आहे त्यावेळेला पाथ जो आहे तो इथं पाथ आहे पहा. आणि ज्यावेळेला सिस्टीम फायनल स्टेट पासून पुन्हा इनिशियल स्टेटला येईल त्यावेळेचा पाथ हा सेम आहे. म्हणजे इथं टू डिफरंट पाथ्स आहेत, टू डिफरंट पाथ आहेत, नॉट सेम पाथ. यावरून तुम्ही इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये पहिला पॉइंट असा एक्सप्लेन करणार, the path of irreversible processes are not same in forward direction and in reverse direction. See here, diagram वरून हे स्टेटमेंट समजावून घ्या. Path of irreversible processes is not same in forward and reverse direction. Second point आपण असं म्हणू शकतो, irreversible processes are very fast and there is a permanent losses of energy from the system and system cannot remain in equilibrium. You can see here, second point, there is a permanent loss of energy from the system. कुणामुळे permanent loss होणार? Due to friction or other dissipative forces present in the system. म्हणजे जे फोर्सेस एनर्जी कंझ्युम करणारे आहेत, डेसिपेट करणारे आहेत, असे फोर्सेस त्या सिस्टीम मध्ये प्रेझेंट असतील. त्यामुळं तिथं परमनंट एनर्जी लॉसेस होतील. फ्रिक्शनल फोर्स असेल, विस्कस फोर्स असेल, असे डेसिपेटिव्ह फोर्सेस असतील. त्यामुळं इरिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये देर इज अ परमनंट लॉस ऑफ एनर्जी फ्रॉम द सिस्टीम. नेक्स्ट, द चेंज ऑफ स्टेट ऑफ द सिस्टीम डिपेंड्स ऑन द पाथ टेकन टू चेंज द स्टेट. म्हणजे या सिस्टीम मध्ये इनिशियल स्टेट 1 चेंजेस टू फायनल स्टेट 2, त्यावेळी जो पाथ घेतलेला आहे तो हा. आणि ज्या वेळेला फायनल स्टेट मधून सिस्टीम पुन्हा इनिशियल स्टेट मध्ये जाईल त्यावेळेला जो पाथ घेतलेला आहे तो हा वेगळा पाथ आहे. त्यामुळं एखाद्या सिस्टीमची जी काय स्टेट चेंज होणार आहे, चेंज ऑफ स्टेट ऑफ सिस्टीम डिपेंड्स ऑन द पाथ टेकन टू चेंज द स्टेट. And after that, irreversible processes can be said to be unidirectional processes. म्हणजे इनिशियल स्टेट मधून फायनल स्टेटला ह्या एकमेव पाथ वरूनच जाणार आणि फायनल स्टेट वरून इनिशियल स्टेटला पण ह्या एकमेव पाथ वरून जाणार. देर आर नो अल्टरनेटिव्ह फॉर दॅट पाथ. सो इरिव्हर्सिबल प्रोसेसेस कॅन बी सेड टू बी युनिडायरेक्शनल प्रोसेसेस. सो दिस इज अबाउट द इरिव्हर्सिबल प्रोसेस. Its definition, its example, its PV diagram and explanation of irreversible processes. आता आपण काय करू, ज्या पण इरिव्हर्सिबल प्रोसेसेस आहेत त्या इरिव्हर्सिबल प्रोसेसेस साठी नेमकं रिझन्स किंवा कॉजेस काय आहेत ते आपण लर्न करूया. सो कॉजेस ऑर रिझन्स ऑफ इरिव्हर्सिबिलिटी ऑफ अ सिस्टीम किंवा प्रोसेस. एखादी प्रोसेस इरिव्हर्सिबल होण्यासाठी कुठली कॉजेस आहेत, कुठली रिझन्स रिस्पॉन्सिबल आहेत ती आपण स्टडी करू. देर आर मेन 2 reasons of the irreversibility of thermodynamic system. म्हणजे थर्मोडायनामिक सिस्टीम इरिव्हर्सिबल होण्यासाठी मेन 2 reasons आहेत, 2 causes आहेत. त्यातलं पहिलं कॉज म्हणजे मेजॉरिटी ऑफ द थर्मोडायनामिक प्रोसेस such as free expansion or an explosive chemical reaction. या प्रकारच्या ज्या काही थर्मोडायनामिक प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेस टेक्स द सिस्टीम इन नॉन इक्विलिब्रियम स्टेट. म्हणजे जर एखाद्या सिस्टीम मध्ये फ्री एक्सपान्शन झालं किंवा एक्सप्लोजिव्ह केमिकल रिएक्शन झाली तर ती सिस्टीम टेक्स दॅट सिस्टीम टू नॉन इक्विलिब्रियम स्टेट आणि यामुळं त्या ठिकाणची प्रोसेस इरिव्हर्सिबल असते. मग 2 reasons आहेत ना, त्यातलं पहिला रिझन तुम्ही इथं रीड करू शकता.
मेनी थर्मोडायनॅमिक प्रोसेसेस, त्यापैकी फ्री एक्सपान्शन असेल और अँड एक्सप्लोजिव्ह केमिकल रिएक्शन असेल, ही जर त्या प्रोसेसमध्ये होत असेल, फ्री एक्सपान्शन किंवा एक्सप्लोजिव्ह केमिकल रिएक्शन, then this reaction takes the system to non-equilibrium state. आणि सिस्टीम जर एखादा नॉन इक्विलिब्रियम स्टेटला गेली तर त्या ठिकाणची प्रोसेस ही इरिव्हर्सिबल प्रोसेसच असणार. सो दिस वॉज द फर्स्ट रिझन फॉर इरिव्हर्सिबिलिटी ऑफ थर्मोडायनॅमिक प्रोसेस. आता सेकंड जे रिझन आहे, दॅट सेकंड रिझन, मोस्ट प्रोसेसेस इन्व्हॉल्व्स डेसिपेटिव्ह फोर्सेस. म्हणजे ज्या मोस्ट थर्मोडायनॅमिक प्रोसेस सिस्टीम मध्ये होतात, त्या सिस्टीम मध्ये फ्रिक्शन, विस्कॉसिटी और सम अदर डेसिपेटिव्ह फोर्सेस प्रेझेंट असतात. त्यामुळं मोस्ट ऑफ द थर्मोडायनॅमिक प्रोसेसेस इन्व्हॉल्व्स सच डेसिपेटिव्ह फोर्सेस. त्यामध्ये फ्रिक्शनल फोर्स असेल, विस्कस फोर्स असेल किंवा याच्या व्यतिरिक्त जे डेसिपेटिव्ह फोर्सेस असतील, ते फोर्सेस त्या प्रोसेसेस मध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळं that process becomes irreversible. So these are the two reasons due to which thermodynamic process becomes irreversible. So these are the two reasons of the irreversibility of thermodynamic process. Okay, we have studied reversible process, we have studied irreversible process. Now let us distinguish between रिव्हर्सिबल अँड इरिव्हर्सिबल प्रोसेसेस. या दोन प्रोसेस मध्ये आपण डिस्टिंग्विश करू शकतो. सरळ सरळ पहिला डिस्टिंग्विश आपला असा राहील की रिव्हर्सिबल प्रोसेस इज स्लो प्रोसेस, बट इरिव्हर्सिबल प्रोसेस इज फास्ट प्रोसेस. रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये एनर्जी लॉस होत नाही, इरिव्हर्सिबल मध्ये एनर्जी लॉस होते. सो लेट अस गो थ्रू द नंबर ऑफ डिस्टिंग्विश पॉइंट्स. पहिल्या कॉलम मध्ये तुम्ही रिव्हर्सिबल प्रोसेसेस घेतलेला आहात आणि दुसऱ्यामध्ये इरिव्हर्सिबल प्रोसेसेस घेतलेला आहात. आणि पहिला जो डिस्टिंग्विशचा पॉइंट आहे तो काय सांगतो, ड्रायव्हिंग फोर्सेस अँड अपोजिंग फोर्सेस डिफर बाय इनफायनाइटसिमली. म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स कोण आणि अपोजिंग फोर्स कोण? सिस्टीम मध्ये जे डेसिपेटिव्ह फोर्सेस असतात, फ्रिक्शनल फोर्स, विस्कस फोर्स, हे अपोजिंग फोर्सेस. आणि जे एक्सटर्नली अप्लाय करून तुम्ही सिस्टीमची स्टेट चेंज करता. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला आईसला मेल्ट करायचं आहे, तर आईसला मेल्ट करण्यासाठी तुम्ही हीट सप्लाय करायला पाहिजे. तर हा तुमचा ड्रायव्हिंग फोर्स, सप्लाइड हीट इज द ड्रायव्हिंग फोर्स. आणि मग आईसची स्टेट चेंज होत असताना आईसच्या इंटरनल कडून जे काय अपोजिशन होईल, दॅट इज युअर अपोजिंग फोर्स. मग रिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये हा ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे एक्सटर्नली अप्लाय केलेला आणि अपोजिंग फोर्स म्हणजे इंटरनली डेव्हलप झालेला आहे, यांच्यामधला डिफरन्स हा इन्फिनाइटसिमली असतो, म्हणजे व्हेरी स्मॉल असतो. म्हणजे जवळजवळ ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्सेस हे इक्वल असतात. पण तेच इरिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये ड्रायव्हिंग अँड अपोजिंग फोर्सेस डिफर बाय लार्ज अमाउंट, आणि त्यामुळं इरिव्हर्सिबल प्रोसेसेस मध्ये एनर्जी लॉस होतात, पण रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये एनर्जी लॉसेस होत नाही. सेकंड डिस्टिंग्विश, इट इज द स्लो प्रोसेस. एनर्जीच लॉस होत नाही, स्लो प्रोसेस. बट irreversible process is fast process. Reversible process takes place in infinite number of steps. म्हणजे इनिशियल स्टेट वरून फायनल स्टेटला रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये जर सिस्टीमला जायचं असेल तर इंटरमिडिएट स्टेट्स इनफायनाइट असू शकतात. पण जर इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये सिस्टीम चेंज होत असेल तर दॅट चेंज टेक्स प्लेस इन अ सिंगल स्टेट. जस्ट लाईक मिल्क आहे इनिशियल स्टेट, कर्ड आहे फायनल स्टेट. एका सिंगल स्टेप मध्ये मिल्क चेंजेस टू कर्ड. देर आर नो इंटरमिडिएट स्टेजेस बिटवीन मिल्क अँड कर्ड. म्हणजे मिल्कचं कर्ड मध्ये कन्व्हर्शन होताना इंटरमिडिएट स्टेट्स नाहीत, सिंगल स्टेप मध्ये मिल्क कन्व्हर्ट्स इनटू कर्ड. सो दिस इज द थर्ड डिस्टिंग्विश. नाउ fourth one, reversible processes are non-spontaneous processes, but irreversible processes are
स्पॉन्टेनियस प्रोसेसेस. नॅचरल प्रोसेसेस सगळ्या स्पॉन्टेनियस असतात. त्यानंतर फिफ्थ वन, रिव्हर्सिबल प्रोसेसेस कॅन बी रिव्हर्स्ड ॲट एनी स्टेप, बट इरिव्हर्सिबल प्रोसेसेस कॅनॉट बी रिव्हर्स. कारण तुम्ही कर्डचं मिल्क करू शकत नाही. वॉटरफॉलमध्ये फॉल झालेलं वॉटर पुन्हा तुम्ही रेज करू शकत नाही किंवा नॅचरली रेज होऊ शकत नाही. अँड सिक्स्थ वन, रिव्हर्सिबल प्रोसेसेस आर रिअल किंवा हायपोथेटिकल प्रोसेसेस, पण इरिव्हर्सिबल प्रोसेसेस आर नॅचरल प्रोसेसेस. आता एक्झाम्पल्स आपण ऑलरेडी लर्न केलेले आहेत. रिव्हर्सिबल प्रोसेसचे एक्झाम्पल मध्ये आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ गॅस किंवा आयसोथर्मल कॉम्प्रेशन ऑफ गॅस. आणि इरिव्हर्सिबल मध्ये ज्या पण नॅचरल प्रोसेसेस आहेत स्पॉन्टेनियस, त्या सगळ्या इरिव्हर्सिबल प्रोसेसेस आहेत. एक्झाम्पल घेतले आपण वॉटरफॉल्स. ओके, फायनली बिफोर एंडिंग दिस लेक्चर we will go through some assumptions. जी assumptions आपण various thermodynamic processes स्टडी करताना यूज करणार आहोत. See here, assumptions for studying thermodynamic processes. आपल्याला सर्वांना माहिती आहे there are 7 different thermodynamic processes: reversible, irreversible, isothermal process, isobaric process, isochoric process, adiabatic process, cyclic process, and finally free expansion. या डिफरंट थर्मोडायनेमिक प्रोसेसेस आपल्याला स्टडी करायची असतील तर काही अझम्पशन्स मेड झालेले आहेत. ती अझम्पशन्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सो फॉर स्टडीइंग व्हेरियस टाइप्स ऑफ थर्मोडायनेमिक प्रोसेसेस वी मेक फॉलोइंग अझम्पशन्स. एकूण 3 अझम्पशन्स केलेले आहेत. त्यातलं पहिलं अझम्पशन काय सांगतं? मोस्ट किंवा मेजॉरिटी ऑफ थर्मोडायनेमिक प्रोसेसेस वी विल बी डिस्कसिंग इन द फॉलोइंग सेक्शन. म्हणजे यानंतर अजून तुम्ही 6 थर्मोडायनेमिक प्रोसेसेस स्टडी करणार आहात, डिस्कस करणार आहात. एक प्रोसेस आपण डिस्कस केली, रिव्हर्सिबल अँड इरिव्हर्सिबल थर्मोडायनेमिक प्रोसेस आपण डिस्कस केली. आणि यानंतर ज्या 6 थर्मोडायनेमिक प्रोसेस तुम्ही डिस्कस करणार आहात त्या सगळ्या थर्मोडायनेमिक प्रोसेसमध्ये रिव्हर्सिबल प्रोसेस असेल. म्हणजेच जी रिव्हर्सिबल प्रोसेस असते दॅट रिव्हर्सिबल प्रोसेस टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. म्हणजे त्या रिव्हर्सिबल प्रोसेसचे स्टेट व्हेरिएबल्स चेंजेस बट इन्फिनाइटसिमली स्लो चेंज असतो त्यामध्ये. मग अशा प्रोसेसना क्वासिस्टॅटिक नेचर असतं. म्हणजे जी प्रोसेस रिव्हर्सिबल असते दॅट टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. The changes in the state variables of that process takes place very slowly. आणि very slowly state variables जर चेंज होत असतील तर त्याला क्वासिस्टॅटिक प्रोसेस किंवा सिस्टीम म्हणतात. म्हणजे रिव्हर्सिबल प्रोसेसला क्वासिस्टॅटिक नेचर असतं. दे आर एक्स्ट्रीमली स्लो. म्हणजे जे पण रिव्हर्सिबल प्रोसेसेस असतात ज्यांना क्वासिस्टॅटिक नेचर असतात त्यांच्या स्टेटमध्ये चेंज होत असताना the changes are extremely slow. And the system undergoes infinitesimal change at every stage except at adiabatic process. म्हणजे याला फक्त अपवाद कोण आहे? adiabatic thermodynamic process अपवाद आहे. म्हणजे adiabatic thermodynamic process मध्ये चेंजेस स्लो नसतात, चेंजेस फास्ट असतात. त्यानंतर ज्यावेळेला सिस्टीम चेंज होते त्यावेळेला इन्फिनाइटसिमल चेंज नसतात, फास्ट चेंजेस असतात. म्हणजे फक्त ॲडियाबॅटिक प्रोसेसचा जर तुम्ही अपवाद वगळला तर बाकीच्या सगळ्या थर्मोडायनेमिक प्रोसेस ज्या तुम्ही डिस्कस करणार आहात त्या सगळ्या थर्मोडायनेमिक प्रोसेस आर रिव्हर्सिबल. म्हणजेच त्यांना क्वासिस्टॅटिक नेचर आहे. म्हणजे त्या प्रोसेसमध्ये स्टेट व्हेरिएबल्स आर चेंजिंग व्हेरी स्लो. अँड ड्युरिंग द ऑल चेंजेस स्टेट व्हेरिएबल्स चेंज होत असताना ड्युरिंग द ऑल चेंजेस सिस्टीम इज सेड टू बी इन थर्मोडायनेमिक इक्विलिब्रियम. म्हणजे जे जे स्टेट व्हेरिएबल चेंज होत आहेत त्या स्टेट व्हेरिएबलचा चेंज होत असताना, कारण इन्फिनाइटसिमली स्लो द स्टेट व्हेरिएबल्स आर चेंजिंग. फक्त ॲडियाबॅटिक प्रोसेसचा जर अपवाद ओळखलात तर बाकी सगळ्या थर्मोडायनेमिक प्रोसेसेस आर रिव्हर्सिबल. सो दे हॅव क्वासिस्टॅटिक नेचर. त्यामुळं during the all changes the system is said to be in thermodynamic equilibrium. म्हणजे त्या सिस्टीम जवळ
तिन्ही प्रकारच्या इक्विलिब्रियमच्या कंडिशन सॅटिस्फाय झालेल्या असतात. मेकॅनिकल इक्विलिब्रियम, केमिकल इक्विलिब्रियम आणि थर्मल इक्विलिब्रियम. सो दिस इज द फर्स्ट अझम्पशन फॉर स्टडीइंग थर्मोडायनेमिक प्रोसेस. आता सेकंड अझम्पशन मध्ये आपण असं समजावून घेऊया, तुम्ही इथं जी सिस्टीम कन्सिडर केलेली आहे ही सिस्टीम म्हणजे आयडियल गॅस आहे. And that ideal gas is enclosed in a cylinder fitted with piston. आणि पिस्टन कसा? Movable, massless आणि frictionless. अशी सिस्टीम इथं आपण विचारात घेत आहोत. सेकंड assumption. The system involved in all the thermodynamic processes is an ideal gas. ज्या पण थर्मोडायनेमिक प्रोसेसेस तुम्ही स्टडी करणार आहात त्या सगळ्या थर्मोडायनेमिक प्रोसेसमध्ये जी तुम्ही सिस्टीम घेणार आहात ती सिस्टीम आपली आयडियल गॅस आहे, which is enclosed in a cylinder fitted with movable, massless and frictionless piston. आता सिलेंडरच्या ज्या वॉल्स आहेत उदाहरणार्थ त्या वॉल्स वेगळ्या वेगळ्या असू शकतात डिपेंडिंग अपॉन द रिक्वायरमेंट ऑफ थर्मोडायनेमिक प्रोसेस. तुम्ही जो सिलेंडर यूज करताय त्या सिलेंडरच्या वॉल्स कशा असाव्यात ते पहा. Depending on the requirement of thermodynamic process, the walls of cylinder can be good thermal conductors. ही कुणासाठी? जर तुम्हाला आयसोथर्मल प्रोसेसेस स्टडी करायचे असतील तर आयसोथर्मल प्रोसेसेस मध्ये तुम्ही जे सिलेंडर्स यूज करताय, ज्या सिलेंडर मध्ये आयडियल गॅस असेल त्या सिलेंडरच्या वॉल्स कशा असाव्यात? गुड थर्मल कंडक्टिंग वॉल्स असाव्यात. आणि जर तुम्हाला ॲडियाबॅटिक प्रोसेसेस स्टडी करायचे असतील तर ॲडियाबॅटिक प्रोसेस मध्ये जो सिलेंडर यूज करतात त्या सिलेंडरच्या वॉल्स कशा असाव्यात? थर्मली इन्सुलेटिंग असाव्यात. म्हणजे सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये हीटचं एक्सचेंज न होऊ देणाऱ्या वॉल्स असाव्यात. सो इन दिस वे डिपेंडिंग अपॉन द रिक्वायरमेंट ऑफ प्रोसेसेस, जर तुम्हाला आयसोथर्मल प्रोसेसेस स्टडी करायचे असतील तर सिलेंडरच्या वॉल्स गुड थर्मल कंडक्टिंग हव्यात आणि ॲडियाबॅटिक प्रोसेसेस स्टडी करायचे असतील तर तुम्हाला सिलेंडरच्या वॉल्स या थर्मली इन्सुलेटिंग पाहिजे. आणि फायनली थर्ड अझम्पशन जे आहे, जर तुम्ही इथं सिस्टीम आयडियल गॅस म्हणून यूज करत असाल तर आयडियल गॅस स्टडी करण्यासाठी तुम्ही जे इक्वेशन यूज करता आयडियल गॅस इक्वेशन दॅट कॅन बी अप्लाइड टू द सिस्टीम. सो थर्ड अझम्पशन, आयडियल गॅस इक्वेशन कॅन बी अप्लाइड टू द सिस्टीम. कारण आपली जी सिस्टीम आहे ती सिस्टीमच मुळात कोणती आहे? आयडियल गॅस आहे. तेव्हा आयडियल गॅसची स्टेट एक्सप्लेन करणारं डिस्क्राइब करणारं जे इक्वेशन आहे आयडियल गॅस इक्वेशन, दिस इक्वेशन कॅन बी अप्लाइड टू each and every system. So these are the three assumptions for studying various types of thermodynamic processes. So with this we have completed one of the seven, म्हणजे एकूण ज्या 7 थर्मोडायनेमिक प्रोसेसेस आहेत त्यातील पहिली थर्मोडायनेमिक प्रोसेस आपण डिटेल मध्ये एक्सप्लेन केली आहे. सो विथ दिस वी आर एंडिंग दिस टुडे सेशन. थँक यू फ्रेंड्स.